गळ्यामध्ये माळ दे, हातामध्ये टाळ दे, गळ्यामध्ये माळ दे, हातामध्ये टाळ दे, देवा मला एकतरी अशी संध्याकाळ दे, देवा मला एकतरी अशी संध्याकाळ दे, संगीताचे ज्ञान दे, कंठामध्ये ताण दे, संगीताचे ज्ञान दे, कंठामध्ये ताण दे, तुझे गीत गाता यावे, तुझे गीत गाता यावे, ऐसे वरदान दे, मायेसाठी माय दे, वारीसाठी पाय दे, मायेसाठी माय दे, वारीसाठी पाय दे, तुझी कृपा काम देनो अशी एक गाय दे, ध्रुवा परिस्थान दे, करुणा परिधान दे, ध्रुवा परिस्थान दे, करुणा परिधान दे, श्रावणाच्या सेवे परी, श्रावणाच्या सेवे परी, थोडस इमान दे, तुकोबाची विना दे, तुकोबाची विना दे, ज्ञानियाची करुणा दे, तुकोबाची विना दे, ज्ञानियाची करुणा दे, मूर्त डोळा पायी माता ठेवूनी आमरणा दे, मूर्त डोळा पायी माता ठेवूनी आमरणा दे, गळ्यामध्ये माळ दे, हातामध्ये टाळ दे, गळ्यामध्ये माळ दे, हातामध्ये टाळ दे, देवा मला एकतरी अशी संध्याकाळ दे, अशी संध्याकाळ दे, अशी संध्याकाळ दे. पायी तीर्थयात्रा मुखी राम नाम हाची माझा नेम सिद्धी नाही. अभंगाच्या तिसऱ्या चरणात नाथबाबा देवाला म्हणतात, पायी तीर्थयात्रा मुखी राम नाम आणि हाची माझा नेम सिद्धी नाही. नाथबाबांनी देवाला मागणं मागितलं. महिला मंडळ जाता जाता तुम्हाला मी सांगून जाईल, आपण सुद्धा देवाच्या दरबारात जातो, देवाच्या पेटीमध्ये 10 रुपये टाकतो आणि आपली लिस्ट तयार असते देवाकडे मागायला. आपण सुद्धा मागतो, पण आपल्याला कळत नाही देवाला काय मागितलं पाहिजे, कशासाठी मागितलं पाहिजे, कोणासाठी मागितलं पाहिजे, आपल्याला कळत नाही. याच गोष्टीनं तुमच्या माझ्या देहाचं कल्याण होणार आहे. महिला मंडळ देवाला म्हणा, गळ्यामध्ये माळ दे, हातामध्ये टाळ दे, देवा मला एकतरी अशी संध्याकाळ दे. एवढ्याच गोष्टी मागा, तुमच्या माझ्या देहाचं कल्याण होईल. देवानं सुंदर असे 2 हात आपल्या सगळ्यांना दिलेले आहेत. प्रेम नाही कोटे, संतांनी सांगितलं संसार सुखाचा नाही. वारकरी संप्रदायामध्ये कवित्री होऊन गेल्या संत बहिणाबाई, आणि त्याच बहिणाबाईंनी तुमच्या या संसाराचं वर्णन केलं. बहिणाबाई सांगतात तुमचा संसार कसा आहे. अरे संसार संसार जसा तवा चुल्ह्यावर, आधी हाताला चाटके मग मिळते वार. अरे संसार संसार जसा तवा चुल्ह्यावर, आधी हाताला चाटके मग मिळते वार. अरे संसार संसार जसा कप्पा बशीचा घर, बशी बसे जागेवर, बशी बसे जागेवर, कप हिंडे दारोदार. अरे संसार संसार जसं तवा चुल्ह्यावर, आधी हाताला चाटके
मग मिळते भाकर, मग मिळते भाकर. बहिणाबाईंनी सांगितलं. टाळी वाजवा बाबा. संत बहिणाबाई सांगतात तुमचा संसार कसा आहे. बशी निवांत बसलेली बरं का बशांनो, बशी निवांत बसलेली, फुटली की संपली. बशीचं काम एवढंच आहे. पण या कपाची फार फजिती मावशांनो. कपाचा कान तुटला तरी कपाला सुट्टी देत नाही. देतो का दादा? कपाचं कान तुटल्यानंतर कपात काय भरता इकडे? हिरव्या मिरच्याचा काय पटकन सांगितलं त्यांनी. कसा आहे संसार दुःखानं भरकटलेला आहे. तुम्ही लोक या संसाराच्या पाठीमागं लागलात म्हणून तुम्ही नामस्मरण करत नाही. महिला मंडळ सांगू का, मी एक मुद्दा रोज कीर्तनात मांडते. सध्या जगात दोनच जाती, एक स्त्री जात एक पुरुष जात. माझ्या मते दोनच आहेत आणि ह्या दोनही जाती चुकीच्या मार्गाला लागलेल्या आहेत. तुम्ही म्हणाल ताई तुम्ही फार चुकीचं बोलल्या. फक्त माझं तात्पर्य सगळ्यांनी लक्षात घ्यायचं. पुरुष मंडळ तुमच्या जीवनामध्ये दोन कागद आहेत. तुम्ही दोन कागदाच्या पाठीमागं आहात आणि महिला मंडळ तुम्ही दोन धातूच्या पाठीमागं आहात. पुरुष मंडळ तुमच्या जीवनातले दोन कागद आहेत. पहिला म्हणजे पैसा, दुसरा सातबारा. कोणी सांगितलं? बरोबर, हा सरांनी सांगितलं. सातबारा म्हणजे प्रॉपर्टी. तिसरा कागद तुमच्या जीवनात नाही. तुम्हाला माझं सांगणं आहे, हात जोडून सांगते, जीवनात पैसा कमवा, नक्कीच कमवा. कारण माणसाला पैशाशिवाय किंमत नाही आणि माणूस पैशाशिवाय जगू शकत नाही. ज्याच्याकडे पैसा आहे लोक त्यालाच मोठं म्हणतात, लोक त्याच्याच पाठीमागं पळतात. जीवनात नक्कीच पैसा कमवा. सर माझं तर म्हणणं आहे, जीवन जगत असताना कमीत कमी 40च्या अगोदर 100 कोटीचं जरी टार्गेट ठेवा. कितीचं? 100 जर ठेवा. आणि मरतावेळी मुलाला सांगा बाळ तुझ्यासाठी इतका पैसा कमवून ठेवला, मी मेल्याच्या नंतर याच्यातले 99 कोटी तुझ्या अकाउंटला ट्रान्सफर होतील. मी मेल्याच्या नंतर एकच काम कर, आपल्याकडे जे सरण असतात ना त्या सरणावर काहीतरी तूप खोबरं कापूर काहीतरी टाकायची पद्धत असते. इकडे टाकतात का मला माहिती नाही, पण आमच्या तिकडे टाकतात. कारण आमच्याकडे माणसं मेल्यावर जातात. हा त्या सरणावर जे काही तूप खोबरं कापूर जे टाकत असतात ना, मुलाला सांगायचं बाळ थेंबर सुद्धा तूप सरणावर टाकू नको. मी मेल्याच्या नंतर फक्त त्या सरणाच्या कडेनं त्या पैशातली फक्त 1-1 लाखाची गड्डी कर आणि त्या सरणाच्या कडेनं मांड, म्हणजे माझ्या आत्म्याला शांती भेटेल. मांडतील ना पुरं? नाही, मग कुठं घेऊन जायचं हे? दुसरा कागद आहे सातबारा म्हणजे प्रॉपर्टी. काही ठिकाणात जर कीर्तनाला गेलं तर लोक आम्हाला जमिनी दाखवतात. जमीन आम्हाला म्हणतात ताई चहा होईपर्यंत आमची जमीन पाहून येऊ. आणि जमिनीत गेल्यानंतर छाती ठोकून सांगतात ताई या कडुलिंबापासून त्या बाबळीपर्यंत अख्खा सातबारा पठ्ठ्याचा आहे. ती जमीन खाल्लं हसते. ती जमीन सांगते वेड्या आजा मेला पंजा मेला बाप मसला गेला. देखत देखत नातू बंधू दोरी जायचा झाला. देखत देखत नातू बंधू दोरी जायचा झाला. देखत देखत नातू बंधू तोही तैसा झाला. देखत देखत नातू बंधू तोही तैसा झाला. तोही तैसा झाला. तोही तैसा झाला. ती जमीन सांगते वेड्या ही जमिनीला माझं म्हणणारे आजोबा गेले, या जमिनीला माझं म्हणणारे पंजोबा गेले, या जमिनीला माझं म्हणणारे वडीलही गेले. ते तिघही गेले. तिघही म्हणायचे ही जमीन माझी आहे. आता तू चौथा आला, तू चौथा सुद्धा म्हणतो ही जमीन माझी आहे. वेड्या मी तुझी नाही आहे. तू मेल्याच्या नंतर तुझी मुठभर माती होणार आहे आणि माझ्यात मिसळणार आहे. महिला म्हणलं तुम्हाला सांगणं आहे माझं, आपल्याला सोनं फार आवडतं. सोन्याशिवाय जगू शकत. एखादा तोळा जरी कमी पडला ह्यांच्याकडे भांडायला जातो, ह्यांचंच घेऊन जातो, तिकून करून आणला असं म्हणता ना, या म्हणता ना पुरुष मंडळ. हा कोण कोण म्हणता हात वरती करावं. आपल्याला सोनं आवडतं महिला मंडळ. तुम्हाला सुद्धा माझं सांगणं आहे, तुम्ही सुद्धा 30च्या अगोदर कमीत कमी 50 तोळे तरी घाला. आणि मरतावेळी सुनबाईला सांगा हे बघ सुनबाई आईसारखी सेवा केलीस तू माझी, याच्यातले 25 तोळे तुला. जिबरेटन का सुनेला म्हणा 25 तोळे तुला, 24 तोळे लिकेला. मी मेल्याच्या नंतर फक्त 1 तोळा सोनं माझ्या तोंडात टाक, म्हणजे माझ्याही आत्म्याला शांती भेटेल. टाकतील ना सुना? नाही टाकणार? मग अशा कशा करून आणल्या? दादा बाई मेल्याच्या नंतर बाईच्या तोंडात सोनं टाकतात. सर किती टाकतात तो इकडं?
1 तोळा 1 मणी माहिती 1 मणी सांगते तिकडून इतकाच असतो तो सुद्धा अर्धा फुटका असतो आणि म्हणतात घे 50 तोळे घातलं काय सोबत येणार आहे दादा. हे बायका इतक्या विचित्र आहेत इथल्या नाही या आमच्या तिकडच्या. तिकडे गेलं की तुमचं सांगायचं. या बायका काय करतात सावडायला गेलं का सर तोंडाकडची बाजू सावडतात. सापडला तर तो सुद्धा फुटका. पण महिला मंडळ संतांनी सांगितलं उसने ही नेती फेडोनिया. माझी नाही संतांची भाषा आहे. आपल्यासोबत काहीच येणार नाही. तुम्हाला सांगू का आतापर्यंत भजन केलं नाही रडत बसू नका कारण झाले गेले पाहू नका पुढे जामी नाही. पण इथून तरी पुढे आता तरी पुढे हाची उपदेश नका करू नाश का तर नाशिवंत देह जाणार सकळ. आयुष्य खातो का देह जाईल जाईल त्याची काळोबा खा खायला त्याचाच देह हे काळाचे धड येथे मनुष्याचे सगळं माहिती तरी मला बोलवले. आपल्या सोबत मेल्याच्या नंतर फक्त 2 गोष्टी येणार आहेत दादा. ही गळ्यात घातलेली पवित्र तुळशीची माळ आणि या मुखानं केलेलं भगवंताचं नाम. कितीही 10 लाखाचा बंगला बांधा कितीही 20 लाखाचा बांधा कितीही 1 कोटीचा बांधा शेवटी जायचं कुठं. त्यांना कळलं आपल्याला माहिती महिला मंडळ आपल्याला काळ येणारे मला घेऊन जाणारे. तर ही माणसं असं रुबाबात जीवन जगतात असं गर्वानं जीवन जगतात. पण कधी येईल आणि कधी जाईल घेऊन जाईल सांगू शकत नाही. म्हणून संतांची शिकवण आहे दादा नामस्मरण करा जीवनात भक्ती करा त्याच्याशिवाय तुमच्या माझ्या जीवनाला काहीच पर्याय नाहीये. तुम्हाला सांगू का संतांनी सांगितलं कुठलंही कर्म करत असताना नामस्मरण करा. सावता महाराजांची आपल्याला शिकवण आहे. कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई लसूण मिरची कोथिंबीर अवघा झाला चराचरात देवे. दादा तुम्ही म्हणाल ते चराचरात कसा देवे. तुमच्यात देवे माझ्या देवे. पाहिला तर कुठंही देवे पण दिसला पाहिजे पाहता आला पाहिजे. देव नटला नानापरी देव नटला नानापरी देव नटला नाना परी भरून उरला चराचरी. संतांनी सांगितलं कामामध्ये काम काही म्हणा राम राम. नाथ बाबा म्हणतात उठता बैसता हरी बोला भांडता कांडता हरी बोला सर्व कार्य करता हरी बोला. पण भगवंताचं नामस्मरण करा. म्हणून नामस्मरण करणं गरजेचं आहे. संत संग जीवनात महत्वाचा आहे. नाथ बाबांनी देवाला मागणं मागितलं. देवा सुंदर असे 2 देवानं पाय दिले हात दिले आणि आळंदी पंढरपूरची वारी जीवनात नक्कीच करा. कारण नाथबाबांनी देवाला मागणं मागितलं. प्रेमाने सगळ्यांनी 2 हात वरती करायचे. भजन करून लगेच सेवेला पूर्णविराम. सगळ्यांनी हात उंच करा. महिला मंडळ करा पटकन. चार्जिंग केली ना चार्जिंग केली ना. मी आले तेव्हा पंक्ती चालू होत्या. हा पटकन हात उंच करा. पुरुष मंडळ सगळेजण करा. जे हात उंच करत नाही त्याला त्याच्या शेजारीची शपथ. शेजारी सांभाळा काय करायचं मला. शेजारी शेजारी नाही असू द्या असू द्या. हा महिला मंडळ हात उंच करा. चार्जिंग केली ना कडीपर्यंत सगळ्या दिसतात बरं. हा सगळ्यांनी जोरात प्रेमाने भजन म्हणायचं. लगेच सभेला पूर्ण विराम देणार आहे. सगळ्यांनी प्रेमाने म्हणायचं श्रीराम जय राम